सर हे सांगा तुम्ही बीजेपीन दिसता सारखे मांद्र्या कसे काम चाललं तुमचं आता? मांद्र्या सध्या मतदान काम काय चालत होतं तुमचे? मांद्र्या बदल पहिलीपासून चालू राहा. मग पहिली बसमुळे 4.5 वर्षापासून चालू राहा. आता तिकीटीचे कसे हे घेता तुम्ही? तिकीट म्हणता मेटले म्हणता तुमका? प्रत्यक्ष भरला. मग अलायन्स जाल्यार प्रत्यक्ष भरलात त्यामुळे कित्याक ऑलरेडी अध्यक्ष भरलात कॅबिना. किती उलयले किती त्याच्यावर तुम्ही आली येत असता? ना माझी म्हाका जबाबदारी खूप आहात पार्टीच्या. किती किती जबाबदारी मतदारसंघात दिला तुमच्या मेजर मतदारांनी फुल गोयची पहिली म्हणजे आमच्या आदरणीय मोदीजींचे जे 12 वर्षाचे ते कन्व्हेनर फॉर फुल गोवा म्हाका ती जबाबदारी. कितें म्हणटा तुमकां तिकेट मेळटली काय? कितले कॉन्फिडन्स आहा तुमी तिकेटीच्या बद्दल? 27 तिकेटी बद्दल तुम्ही कितले बीजेपी कॉन्फिडन्स? पार्टी अशी असा कोणच सांगू शकना आपले 100% असेल ते पळयतात. फाल्यां पार्सेकर सराचो बर्थडे आहा सो तुम्ही दोघी बरोबर आसा पार्सेकरांनी केक कापपाकच हा बरोबर हा. पार्सेकर बरोबर हय ओके. सो फुडले इलेक्शना वांगडा आसतात तुम्ही दोघूय? हय तर अरे आमचे मांद्रे हे बीजेपीचे हे मग बाय कितें म्हणतात तसे कोणाक पडलो चान्स म्हणते बीजेपीचे न्ही. मांद्रे मतदारसंघ बीजेपीचो. बाय फ्लू केला म्हणटा जीत आहा तो. जीत बाय फ्लू केला म्हणटा तुम्ही? कशाक म्हणिना रे ना आता फ्लू वड यूज केलो ते तो येयला म्हण नाही तो बाय फ्लूक गेली अदरवायज बीजेपीचीच ती. या फावटी जिंकतले म्हणटा तुम्ही बीजेपी थंय? 200%. तिकेट गावत जाल्यार दीत जाल्यार तिकेट दीत जाल्यार 200% जिंकतले. बीजेपीची कोणाक बीजेपीची तिकीट मेळटली पळय बीजेपीची आमी ते मतदारसंघ परत जिंकतले. फाल्यां जीत जर बीजेपीत एंट्री मारता तुम्ही ताका काम करतले? ते सांगितले. ओके.